Hello student, welcome to the Ria Tutor YouTube channel. Last lecture we had to discuss the definition of cell and cell structure in lecture number first. In lecture number 2, now we are going to study the concept of the microorganisms in the 7th standard. Before we start, student, please subscribe my channel and share your friends and like also. And if you subscribe my channel, you will get my notification. Okay, now we are going to study the microorganism in a 7th standard state board, Maharashtra. The microorganism means what? Okay, microorganisms means what? So we have the lungs, we have the lungs, we have the lung, we have the lung. There are countless living organisms on the earth. We have the lung. We have already studied that the countless living organism on earth. आपण काय असे किती ऑर्गॅनिझम्स आहेत हे आपण अर्थमध्ये आपण काय करू शकत नाही, मोजू शकत नाही इतके आपल्या अर्थमध्ये काय आहेत लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत. ऑफ दिस ऑर्गॅनिझम्स विच कॅनॉट सीन अवर आईज, अवर नेक आईज, बट कॅन ओनली ऑब्झर्व अंडर द मायक्रोस्कोप. असे काही ऑर्गॅनिझम्स आहेत, लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत की ते आपल्या डोळ्यांनी आपण काय करू शकत नाही, पाहू शकत नाही, बट आवर can observe by the microscope, that is called as a microorganism. अशा लिव्हिंग ऑर्गॅनिझमला काय म्हणतो आपण, मायक्रोऑर्गॅनिझम्स असे म्हणतो. आता व्हॉट इज द ऑकरन्स ऑफ दिस लिव्हिंग ऑर्गॅनिझम, ऑकरन्स ऑफ द मायक्रोऑर्गॅनिझम. मायक्रोऑर्गॅनिझमचं ऑकरन्स कुठं होतं तर बघा, तर microorganisms are present all around us in air, water, soil, food, sewage, garbage, as well as in the body of the planet, animals, include the humans. Microorganisms are present all around us in air. मायक्रोऑर्गॅनिझम कुठेही प्रेझेंट असतात, सगळीकडे प्रेझेंट असतात. इन एअरमध्ये असतात, वॉटरमध्ये असतात, सॉईलमध्ये असतात, फूडमध्ये असतात, सेवेज सांडपाणी असेल, गार्बेज आपला कचरा असेल, ॲज वेल एज इन द बॉडी ऑफ द प्लॅनेट. प्लॅनेटच्या बॉडीवर असू शकतं, ॲनिमलच्या बॉडीवर असू शकतात, असे स्मॉल मायक्रोऑर्गॅनिझम्स आढळू शकतात. इन्क्लुडिंग आपल्या ह्युमन बॉडीवर सुद्धा काय होऊ शकतात, मायक्रोऑर्गॅनिझम्स आढळू शकतात. सम मायक्रोऑर्गॅनिझम्स आर सॉलिटरीज मीन्स सिंग्युलर. काही मायक्रोऑर्गॅनिझम्स हे सिंगल काय करतात, लिव्हिंग करत असतात. दे लिव्ह अ सिंगली, that is they live in a singly. Some microorganisms are live in a singly, for example for amoeba, paramecium. हे जे युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स आहेत हे दे आर लिव्हिंग इन अ सॉलिटरी, whereas some live in a colony. काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते कसे जगतात, कॉलनीमध्ये राहतात. सम मायक्रोऑर्गॅनिझम्स लिव्ह इन रिमेनिंग ऑफ द डेड प्लांट अँड ॲनिमल. काही मायक्रोऑर्गॅनिझम्स कुठे जगू शकतात, जगतात इन रिमेनिंग ऑफ द डेड प्लांट्स अँड ॲनिमल्स. डेड प्लांट अँड ॲनिमलमध्ये हे आढळत असतात. द साईज ऑफ सम मायक्रोबची साईज काय बघा, द पॅरामेसियमची साईज साधारण 100 मायक्रोमीटर्स असते. बॅक्टेरियाची साईज, ते बॅक्टेरिया कुठला आहे तर टायफॉइड इज अ कॉज, टायफॉइड डिसीज इज अ कॉज बाय द टायफॉइड बॅक्टेरिया. इट साईज किती आहे, साधारण 1 to 3 मायक्रोमीटर्स असते. पोलिओ व्हायरस इज अ 22 मायक्रोमीटर्स, इज अराउंड 28 नॅनोमीटर्स. नॅनोमीटर इज व्हेरी स्मॉलर दॅन मायक्रोमीटर्स. ओके, हे झालं, दॅट इज अ डेफिनेशन ऑफ दिस मायक्रोऑर्गॅनिझम. नेक्स्ट, द नेचर ऑफ दिस the nature of the microorganisms, the nature of this microorganisms. The nature कुठले कुठले असतात, what is the nature of this microorganism? Some micro
ऑर्गॅनिझम्स लाईक द फंगस. काय फंगस हे काय एक प्रकारचं फंगसमध्ये पण डिफरंट टाईप्स आहेत. दे आर डिफरंट टाईप्स इन फंगस. In fungus also some microorganisms that grow on the bread. Some microorganisms on the bread, आपले जे ब्रेड खातो आपल्या ब्रेडवर सुद्धा मायक्रोऑर्गॅनिझम्स आढळू शकतात. ऑन द स्ट्रँड ऑफ द अल्गी ऑन द पाउंड, म्हणजे तळ्यामधले जे अल्गी असतात त्याच्यामध्ये सुद्धा मायक्रोऑर्गॅनिझम्स आढळू शकतात. आणि ते अल्गी जे मायक्रोऑर्गॅनिझम्स अल्गी पाउंड आर मल्टीसेल्युलर. अल्गी जो असतो म्हणजे जो शेवाळ जे असतं ते मल्टीसेल्युलर असतं, मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम आहे. However, the most of this microorganisms such a bacteria, त्यामधले बॅक्टेरिया, व्हायरस आर युनिसेल्युलर. जे मोस्टली मायक्रोऑर्गॅनिझम्स जे आहेत सच फॉर एक्झाम्पल बॅक्टेरिया जे असतील ते काय आहेत किंवा व्हायरस असतील हे काय असतात, युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. युनिसेल्युलर म्हणजे दे आर फंक्शन, द बॉडी फंक्शन इज कॅरी आउट बाय द ओनली वन सेल. दे हॅव समवॉट द डिफरंट सेल्युलर स्ट्रक्चर. काहींचं सेल्युलर स्ट्रक्चर, सेल स्ट्रक्चर काय असतं, डिफरंट असतं. दे डू नॉट हॅव द मेम्ब्रन्स बाउंडेड. दे डू नॉट हॅव मेम्ब्रन बाउंडेड ऑफ ऑर्गॅनिल्स. काही असे सेल्स, काही प्रोकॅरियोटिक सेल्स आहेत. Some of the prokaryotic cells, they don't have the membrane bounded organelles. Don't have the membrane bounded organelles म्हणजे काय, द प्रोकॅरियोटिक सेलला जे मेम्ब्रन्स त्याच्या सेलमध्ये जे ऑर्गॅनल्स असतात, सेलमध्ये जे डिफरंट ऑर्गॅनल्स असतात त्यांना बाउंडेड, त्यांना मेम्ब्रन नसतं, त्यांना कवरिंग नसतं. दॅट इज डोंट हॅव द मेम्ब्रन्स ऑफ बाउंडेड, त्यांना कवरिंग नसतं. दॅट इज कॉल्ड एज अ मेम्ब्रन ऑफ बाउंडेड ऑफ ऑर्गॅनल्स इन अ प्रोकॅरियोटिक सेलमध्ये. तुम्हाला ऑलरेडी वी हॅव स्टडी इन द लास्ट सेक्शन, इन सेक्शन फर्स्ट वी हॅव स्टडी द व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द eukaryotic cells and prokaryotic cells. Already we had the study. The plasma membrane, cytoplasms and nucleoids are their only components such the cells is prokaryotic cells. प्लाझ्मा मेम्ब्रेन असेल, प्लाझ्मा मेम्ब्रेन इज अ कवरिंग लेअर ऑफ दिस सेल, त्याला कवरिंग लेअर म्हणतो आपण, त्याला सेल मेम्ब्रेनसुद्धा म्हणतात. सायटोप्लाझम्स, न्यूक्लिऑइड हे फक्त कॉम्पोनेंट असतात. कशामध्ये असतात, तर प्रोकॅरियोटिक सेलमध्ये असतात. अंडरस्टूड. नाव एक प्रोकॅरियोटिक सेल इथे दाखवलं आहे बघा. द स्ट्रक्चर ऑफ दिस प्रोकॅरियोटिक सेल, ह्याच्यामध्ये प्लाझ्मा मेंबर दाखवलं आहे बघा. दिस इज अ प्लाझ्मा मेम्ब्रेन अँड सेल वॉलसुद्धा असतात त्याच्यामध्ये. कॅप्सूल्स, न्यूक्लिऑइड, सायटोप्लाझम्स, रायबोसोम इज अ प्रोड्यूस द प्रोटीन प्रोड्यूस करायचं काम करतं. प्लाझमिड इज अ DNA molecule of this small size of this bacteria. हे DNA molecules असतात. Okay, these are the structure of this prokaryotic cell. And National Institute म्हणजे काय, नॅशनल सेंटर ऑफ द सेल सायन्स, NCCS पुणेमध्ये आहे एक इन्स्टिट्यूट आहे. ते इन्स्टिट्यूट काय इन्व्हॉल्व द रिसर्च करते. कशावर रिसर्च करते, द फील्ड ऑफ द सेल सायन्स. सेल सायन्स कुठल्या, सायटोप्लाझमवर स्टडी करत असतं, त्याला बायोटेक्नॉलॉजी म्हणतात. याचा स्टडी ह्या इन्स्टिट्यूटमध्ये केला जातो. नाव सेकंड, नेक्स्ट इज व्हॉट, द ग्रोथ ऑफ मायक्रोऑर्गॅनिझम. द ग्रोथ ऑफ मायक्रोऑर्गॅनिझम. आता ग्रोथ कशी होते, हाऊ डू द ग्रोथ ऑफ दिस microorganism. Each microorganism need the sufficient environment for the growth. बरोबर आहे. Every living organisms have the specific environment for growth. आपल्या प्रत्येक ऑर्गॅनिझमला काय गरज असते, एक स्पेसिफिक एन्व्हायरमेंट लागतं ग्रोथ होण्यासाठी. ओके, तसं मायक्रो ऑर्गॅनिझमला सुद्धा काय असतं की नीड द स्पेसिफिक एन्व्हायरमेंट फॉर द ग्रोथ अँड रिप्रोडक्शन. The many microbes are need oxygen for their growth. काही मायक्रोब्सला काय गरज असते, ऑक्सिजनची गरज असते ग्रोथ होण्यासाठी. काय गरज असते, ऑक्सिजनची गरज असते फॉर ग्रोथ होण्यासाठी. वेअर आर द सम मायक्रोब्स कॅन ग्रो विदाउट द ऑक्सिजन्स. काही मायक्रोब्स असे असतात कॅन बी ग्रो विदाउट द ऑक्सिजन्स. ते कसे जगू शकतात, विदाउट ऑक्सिजन जगू शकतात. त्याला ॲनारोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणतात. आणि जे ऑक्सिजनवर ग्रोथ होतात त्याला ॲरोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणतात. सम मायक्रो ऑर्गॅनिझम्स सर्वाइव्ह इवन इन एक्स्ट्रीम कंडिशन. काही मायक्रो ऑर्गॅनिझम असतात
they are the survive in extreme condition, extreme advanced condition like ocean floor, ice polar regions, hot water spring, etc. For example, some organisms are survive in a extreme or advanced condition like this ocean floor म्हणजे समुद्र तळी काय करू शकतात, जगू शकतात. आईस पोलार रिजनमध्ये जगू शकतात. हॉट वॉटर स्प्रिंग असतं त्याच्यामध्ये जगू शकतात. दे कॅन लिव्ह ऑन दॅट पर्टिक्युलर extreme condition. Okay, during the advanced condition the microorganism फ्रॉम द थिक कवरिंग, अशा ॲडवर्स कंडिशनमध्ये, अशा एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये ते काय करतात, द थिक कवरिंग अराउंड द देमसेल, काय करतात, द थिक कवरिंग अराउंड द देमसेल अँड स्टॉप देअर लाईफ प्रोसेस, दे आर स्टॉप द लाईफ प्रोसेस अँड रिटर्न इन अ फेवरेबल कंडिशन ऑन द रिटर्निंग ऑन द फेवरेबल कंडिशन. दे कम आउट अँड प्रोटेक्टिंग कवरिंग, त्यानंतर जे फेवरेबल कंडिशन येते, फेवरेबल कंडिशनमध्ये ते कम आउट म्हणजे त्याचं प्रोटेक्टिंग कवरिंग हे काय होतं, रिमूव्ह होतं आणि ते कंटिन्युअस लाईफ प्रोसेस काय होते, त्यांचं प्रोसेस ही सुरू होते अँड दॅन इज रिप्रोडक्शन ऑफ दिस मायक्रोब्स. Where do the microorganisms are grow? Where do the microorganisms are grows? कुठं ग्रो होतात? मीडियम. The medium कुठं आहे? For example, we had discussed about the where is microorganisms are where the growing. The soil मध्ये ग्रो होऊ शकतं, वॉटरमध्ये ग्रो होऊ शकतं, डिकेइंग मॅटर्स, एनी डिकेइंग मॅटर असेल, आपल्या गार्बेजमध्ये डिकेइंग मॅटर असेल, डिकेइंग मॅटरमध्ये कुजलेले जे वस्तू असतात, कुजलेले भाज्या असतात, त्याच्यावर हे काय असतं, मायक्रोऑर्गॅनिझम ग्रो होत असतात. टेम्परेचर रिमेनिंग किती असतं, टेम्परेचर 25 डिग्रीज आणि 37 डिग्रीजमध्ये हे मायक्रोऑर्गॅनिझम काय होतात, ग्रो होतात. फेवरेबल कंडिशनमध्ये ग्रो जास्त होऊ शकतात. न्यूट्रिशन स्पेसिफिक न्यूट्रिशन लाईक अल्गी, क्लोरोफाईल्स, ऑक्सिजन ह्यांना गरजेचं असतं. ॲटमॉस्फिअर कसं लागतं फॉर द ग्रोथ ऑफ मायक्रोऑर्गॅनिझम, मॉइस्ट अँड ह्युमड अँड वॉर्म्स according to the shape and life process of microorganism classified as algae, fungi, protozoa and bacteria, virus. ह्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, त्याचं मायक्रोऑर्गॅनिझमचं क्लासिफिकेशन आपण केलेलं आहे अकॉर्डिंग टू द शेप. नाव युजफुल मायक्रोऑर्गॅनिझम. आता काही मायक्रोऑर्गॅनिझम्स आर अनयुजफुल असतात, तर काही मायक्रोऑर्गॅनिझम्स हा युजफुल असतात. तर युजफुल कुठले आहेत बघा, कशी यूज होतात. मायक्रोज आर प्रेझेंट इन द सॉईल. मायक्रो कुठे प्रेझेंट असतं, सॉईलमध्ये असतं, डंकमध्ये असतं. एक्झाम्पल म्हणजे शेण वगैरे, जे कॅटलचे जे शेण वगैरे असतात, द डंक ऑफ द कॅटल्स. डिकम्पोज द गार्बेज ऑब्टेन्ड फूड मटेरियल. डिकम्पोज द गार्बेज ऑफ द फूड मटेरियल. त्या द सॉईल आहे, त्या डंक्स आहे ते किंवा एका डिकम्पोज करतो आणि डिकम्पोज केल्यानंतर त्याच्यापासून ते काय होतं, फूड ऑब्टेन करतं, फूड मिळवतं. ॲज अ रिझल्ट द गार्बेज इज अ सून कन्वर्ट इन टू द मॅन्युअर. द गार्बेज जे आहे ते कन्वर्ट कशामध्ये होतं, मॅन्युअरमध्ये होतं. अँड मॅन्युअर इज अ बेस्ट क्वालिटी आवर सराउंडिंग आर केप्ट इन क्लीन. काय आहे की जे मॅन्युअर तयार होतं, द मॅन्युअर इज अ बेस्ट क्वालिटीचं असतं अँड दे आर युजिंग फॉर द प्लांट. ओके, आवर सराउंडिंग त्याच्यामुळे काय होतं, क्लीन होतं. ॲज अ केस ऑफ दिस गार्बेज, ओके, फॉर प्रॉपर सेवेज डिस्पोजल द टू ॲज अ केस ऑफ दिस गार्बेज अँड प्रॉपर सेवेज डिस्पोजल टू मायक्रो रिलीज इन टू द सेवेज ॲज हेल्प टू द क्विक डिकम्पोजिशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड इन इट. काही गार्बेज जे प्रॉपर सेवेज डिस्पोजल असतं त्याच्यामध्ये सुद्धा मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे यूज केले जातात. आणि ह्या यूज केल्यामुळे आपलं काय होतं की जे गार्बेज आहे ते काय होतं, पूर्ण क्लीन केला जातो बाय युजिंग दिस मायक्रो ऑर्गॅनिझम. दॅट इज मोस्टली यूज ऑफ दिस मायक्रो ऑर्गॅनिझम. अँड वी हॅव सीन that some of
सम मायक्रो ऑर्गॅनिझम प्रेझेंट इन द सॉईल. काही मायक्रो ऑर्गॅनिझम प्रेझेंट सॉईलमध्ये असतात. दोज काही रूट नोडल्समध्ये असतात. निडूल्स. ते निडूल कुठलं तर लेग्युमिनियस प्लांट हे ते दाखवले बघा. लेग्युमिनियस प्लांटचे रूट दाखवले आहेत. हे जे नोडल्स आहेत ह्या नोडल्समध्ये काय असतात कन्वर्ट. या नोडलमध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात तर मायक्रो ऑर्गॅनिझम काय करत असतात ॲटमॉस्फिअरमध्ये जो नायट्रोजन आहे तो काय करतो जमिनीमध्ये कंपाऊंड स्टेटमध्ये कन्वर्ट करत असतात. आणि ह्याच्यामुळे काय होतं तर नायट्रोजिनियस कंपाऊंड हेल्प टू इन्क्रीज द सॉईल फर्टिलिटी. आणि ह्याच्यामध्ये सॉईलची काय होते फर्टिलिटी होते. अँड देअरफॉर द प्रोटीन कंटेन द पल्सेस ग्रो इन द सॉईल. आणि अशामुळे जे प्रोटीन जे मिळतात ते पल्सेसपासून जे प्रोटीन मिळतात फ्रॉम सॉईलमध्ये हे आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मिळू शकतात. ओके. Fermentations. The next point is a fermentation. Fermentations. The fermentation means काय? The chemical process of conversion of the one type of carbon. The chemical process of conversion of the one type of the carbon compound into the another type of the carbon compound. That action of microorganism याला आपण काय म्हणतो फर्मेंटेशन म्हणतो. फर्मेंटेशन पासून आपण अल्कोहोल पण तयार करतो. द केमिकल प्रोसेस अशी केमिकल प्रोसेस ऑफ कन्व्हर्शन की वन टाईप ऑफ कार्बन कंपाऊंड मधलं वन टाईप द कार्बन कंपाऊंड मधलं कन्व्हर्शन कशामध्ये होतं वन टाईप द कार्बन कंपाऊंड इंटू द अनदर टाईप ऑफ द कार्बन कंपाऊंडमध्ये काय होतं कन्व्हर्ट होतं. कशामुळे होतं द ॲक्शन ऑफ दिस मायक्रो ऑर्गॅनिझम दॅट इज अ फर्मेंटेशन. आता अशा फर्मेंटेशनमध्ये हीट इज जनरेटेड. हीट काय होतं जनरेट होते इन दिस प्रोसेस प्रोड्यूस होते. आणि कार्बन डायऑक्साईड आणि सम अदर गॅसेस आर रिलीज. ह्याच्यामध्ये काय होतं कार्बन डायऑक्साईड आणि काही सम अदर गॅसेससुद्धा काय होत असतात रिलीज होत असतात. अँड इन दिस गॅसेस कॉज द इन्क्रीजिंग द वॉल्यूम. त्या मटेरियलचं काय होतं वॉल्यूम काय होतं इन्क्रीजिंग होतं. द फॉर एक्झाम्पल द ब्रेड डोज ज्यापासून इडली बॅटर्स असेल हे आपण याच्यामध्ये फर्मेंटेशनचा यूज करतो. आणि फर्मेंटेशनमुळे होतं का ते जे डो असतात किंवा बॅटर असतात ते राईज होतात आणि त्या प्रोसेसलाच काय म्हणतो आपण फर्मेंटेशन म्हणतो. युजिंग फॉर दिस मेकिंग योगर्ट फ्रॉम द मिल्क. आपण काही योगर्ट आपण प्रोड्यूस करतो फ्रॉम द मिल्कपासून. लॅक्टोबॅसिली हा जो बॅक्टेरिया आहे आपण त्याच्यामध्ये यूज करतो. हां त्याच्यामध्ये ते दॅट इज द प्रोसेस ऑफ द फर्मेंटेशन्स. मग योगर्ट प्रोड्यूस फ्रॉम द मिल्क is also called as the fermentation. Produce the alcohol produce करणे from the grain किंवा fruits. ब्रेड फ्रॉम द फ्लोअर ॲज वेल एज ब्रेड प्रोड्यूस करू शकतो आपण फ्लोअरपासून पिठापासून. ॲज वेल एज द प्रोडक्शन ऑफ दिस ॲसिटिक ॲसिड प्रोड्यूस करण्यासाठी आपण फर्मेंटेशन यूज करतो. सायट्रिक ॲसिड लॅक्टिक ॲसिड विटॅमिन्स अँड अँटीबायोटिक्स ह्या अँटीबायोटिक प्रोड्यूस करण्यासाठी काय करतो आपण फर्मेंटेशनचा यूज करतो. वी आर गोइंग टू यूज द fermentation. If the microorganisms allowed to grow in the batter, dough, fruit juice, etc. In microbes allowed to grow. समजा काही मायक्रोब्स अलाव केले ग्रो कशामध्ये बॅटर्स डो पिठाच्यामध्ये किंवा फ्रूट ज्यूसमध्ये. दे ब्रेक डाऊन दिस कंपाऊंड ब्रेक डाऊन द सबस्टन्स ब्रेक डाऊन अँड प्रोड्यूस द न्यू कंपाऊंड. काय करतात ते न्यू कंपाऊंड असलेले सबस्टन्स काय करतात प्रोड्यूस करतात. दे ब्रेक डाऊन अँड दिस सबस्टन्स प्रोड्यूस द न्यू कंपाऊंड. आणि ते काय होतात ते ग्रो होतात आणि मल्टिपल होतात. आणि अशा त्या मायक्रोबेल प्रोसेसलाच आणि अशा जे मायक्रो प्रोसेस यूज इन द प्रोडक्शन ऑफ व्हेरियस ऑफ कॉमन फूड ग्रेन. असे जे मायक्रो प्रोसेस जे आहेत दे यूज इन प्रोडक्शन ऑफ व्हेरियस कॉमन फूड स्टफमध्ये. फूड स्टफ म्हणजे आपण ते प्रोड्यूस करतो ना आपण फॉर एक्झाम्पल ते मिल्क प्रोडक्ट जे आहेत ते मोस्टली आपण ह्या मायक्रो प्रोसेसच्या पद्धतीनं आपण काय करतो आपण प्रोड्यूस करत असतो. ओके. आता sometime when you are ill, doctor prescribe the capsule or injection of medicine like penicillin. आता
काही वेळा आपण काय होतो, आजारी पडतो, वी आर द इल, समटाईम नॉट फिलिंग वेल. ओके, दॅट टाइम द डॉक्टर प्रिस्क्राईब, यू कॅन गो टू द डॉक्टर अँड डॉक्टर प्रिस्क्राईब द कॅप्सूल, इंजेक्शन, मेडिसिन्स लाईक द पेनिसिलिन्स. आता पेनिसिलिन अँटीबायोटिक्स आहे. दिस टाईप ऑफ मेडिसिन इज अ डिस्ट्रॉय द पॅथोजन. काय करतं, आपल्या बॉडीमधले जे पॅथोजन्स असतात ते डिस्ट्रॉय करतं आणि ज्याच्यामुळं आपल्याला एक इलनेस आलेला असतो तो कमी होतो बाय इफ आपण द पॅथोजन काय केले, डिस्ट्रॉय केले तर. द रिटार्ड देअर ग्रोथ, त्या पॅथोजनची काय करते, रिटार्ड म्हणजे रिड्यूस, ग्रोथ काय केली जाते, रिड्यूस केली जाते. दे कॉल एज अँटीबायोटिक्स, त्यालाच आपण काय म्हणतो, अँटीबायोटिक्स म्हणतो. अँटीबायोटिक्स आर प्रोड्यूस विथ द हेल्प ऑफ दिस स्पेसिफिक मायक्रोब्स. कशापासून, स्पेसिफिक मायक्रोब्सनं आपण काय करतो, अँटीबायोटिक्स वेगवेगळ्या मायक्रोबपासून काय करतो, प्रोड्यूस केले जातात. डिझीज लाईक द ट्युबरक्लोसिस, टायफॉइड, कॉलेरा एक्सेट्रा जे डिझीज आहेत, हे डिझीज हे प्रिव्हियसली कन्सिडर टू बी अनक्युरेबल. पूर्वी काय होतं, हे अनक्युरेबल होतं, बट वी हॅव नाव दिस अंडर कंट्रोल. वी हॅड नाव दे अंडर कंट्रोल बिकॉज ऑफ दिस अँटीबायोटिक्स. कशामुळे हे कंट्रोल झालेलं आहे, अँटीबायोटिक्सच्या मेडिसिनमुळे आपलं काय झालं, कंट्रोल झालेलं आहे. डोमेस्टिक ॲनिमल टू कॅन बी प्रोटेक्ट अवर व्हेरियस डिसीज. डोमेस्टिक ॲनिमल जे आहेत आपले, कॅट किंवा कॅटल्स असतील, डिफरंट डॉग, वेगवेगळे जे डोमेस्टिक ॲनिमल आहे हे सुद्धा प्रोटेक्ट करतो आपण कुठल्या अँटीबायोटिक्सच्या प्रोसेसमधून. पण त्यांना काय करतो आपण, दे आर given to antibiotics with their food. The plant disease can be controlled with the help of this antibiotics. Plant disease सुद्धा काय आपण करू शकतो, आपण कंट्रोल करू शकतो by using this antibiotics. Okay. आता बघा, though the antibiotics are useful for curing the certain disease. आपल्याला माहिती आहे की अँटीबायोटिक्स काय करतात, हेल्प फाय टू कंट्रोल द डिसीज, बट दे कॅन ऑल्सो हार्मफुल इफ यू आर युज्ड विदाउट द कन्सल्टिंग फिजिशियन. आपण जर ते यूज केलं विदाउट कन्सल्टिंग ऑफ डॉक्टर, विदाउट कन्सल्ट ऑफ फिजिशियन, देन इट्स हार्मफुल टू अस. आपल्याला काय होऊ शकतं, ते हार्मफुल होऊ शकतं, त्याची इजा होऊ शकते. द कॉज ऑफ दिस अँटीबायोटिक शुड बी कम्प्लिटली स्ट्रिक्टली फॉलोइंग बाय डॉक्टर प्रिस्क्रिप्शन. जे डॉक्टर प्रिस्क्रिप्शन जे दिलेले आहे, जे टाईम आहे, जे अँटीबायोटिक कोर्सेस आहेत, कोर्सेस ऑफ अँटीबायोटिक्स शुड बी अ कम्प्लीट विदिन दिस पिरियड. इन फॅक्ट we should not take any medicine, or on our own to treat the ailment like this body ache, headache, common cold. म्हणजे याचा अर्थ काय की जे कॉमन कोल्ड आहेत, जसं डोकेदुखी आहे, हेडेक आहे, बॉडी अंग दुखत असेल, कॉमन कोल्ड असेल, सर्दी असेल, तर अशा वेळी आपण विदाउट प्रिस्क्रिप्शन ऑफ डॉक्टर आपण कोणतंही मेडिसिन घेता कामा नाही. जा काय होतो, साईड इफेक्ट होत असतं, आपल्या बॉडीला होत असतो. ओके, द वॅक्सिन्स. आता वॅक्सिन हा शब्द वेगळा, वी आर युझिंग आता मोस्टली आता कोविड-19मध्ये आपण काय केलं की वॅक्सिनचं जे कोविड-19चं वॅक्सिन आपण सर्वांनीच घेतलेलं आहे. ओके, तर वॅक्सिन म्हणजे काय की वॅक्सिन हे प्रोड्यूस केले जाते लॅबोरेटरीमध्ये. वॅक्सिन हे प्रोड्यूस इन लॅबोरेटरी विथ द हेल्प ऑफ दिस मायक्रोब्स. कुणाच्या हेल्पनं, मायक्रोब्सच्या मदतीनं आपण काय करतो, वॅक्सिन हे प्रोड्यूस केलं जातं. दॅट गिव्ज इम्युनिटी अगेन्स्ट द पर्टिक्युलर डिसीज. काय केलं जाते, आपल्या बॉडीमध्ये इम्युनिटी प्रोड्यूस होते, प्रत्येकाला शक्ती प्राप्त होते. कशामुळे होते, हे ड्यू टू द पर्टिक्युलर मायक्रोब्समुळे होत असते. इफ यू हॅव बीन वॅक्सिनेटेड अगेन एनी डिसीज, समजा आपण ते वॅक्सिनेट केलं अगेन्स्ट एनी डिसीज, वॅक्सिनेशन केलं तर आपली इम्युनिटी काय होते, प्रोड्यूस होते आणि रेजिस्टन्स टू दॅट डिसीज काय करतो आपण, त्याला प्रतिकार करू शकतो. त्या डिसीजला आपली बॉडी काय करते, प्रतिकार करू शकते. रेजिस्टंट ऑफ दिस इन्क्रीजिंग सो दॅट द पॉसिबिलिटी ऑफ कॉन्ट्रॅक्टिंग ऑफ दॅट डिसीज इज ग्रेटफुली रिड्युस्ड. समजा आपण कुणाला फॉर एक्झाम्पल कोविड-19 झालं असेल, आपण कोविड-19चं वॅक्सिन घेतलं असेल, तर आपण त्याच्या सहवासात चुकून आलो तर आपलं कॉन्ट्रॅक्ट व्हायचे किंवा आपल्याला होण्याचे चान्सेस हे काय असतात, खूपच कमी असतात. सम मायक्रोब्स आर यूज इन ऑइल देअर ग्रोथ. आता आता ऑइलमध्ये सुद्धा काही मायक्रोब्स यूज केले जातात. का मायक्रोब्स यूज केले जातात बघा, मायक्रोब्स आर यूज्ड फॉर क्लीन द लेअर ऑफ द ऑइल फ्लोटिंग ऑन द सरफेस ऑफ द ओशन. काही मायक्रोब्स काय करतात, ग्रोथ होण्यासाठी ऑइलचा
यूज करत असतात, ग्रोथ होण्यासाठी म्हणजे ऑइल खातात थोडक्यात महत्त्वाचं. आणि हे जर आपण ओशनमध्ये समजा ऑइल सांडलं असेल तर ऑइल त्या सांडल्यानंतर त्या मायक्रोबचा यूज करून काय होतं, ऑइल हे क्लीन केलं जातं. किंवा लेकमध्ये सांडलं तर ड्यू टू लीक होणे, चुकून बाय चान्स लीक होतं अँड स्पिल स्पिल होऊ शकतं. स्पिल झाल्यामुळे काय होतं, ते क्लीन करावं लागतं ऑइल, अदरवाईज तिथले जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम फॉर एक्झाम्पल फिश, क्रॅब्स हे काय होऊ शकतात, विल बी अ dangerous and will be a diet. And forms of this waste and human urines and the feces, the wet garbage etc. From of the wasted form मध्ये wasted urine, human urine and feces, waste garbage etc. are कलेक्टेड. आता फार्ममध्ये शेतीमध्ये हे मोस्टली हे काय करतात, कलेक्ट केले जातात आणि यूज फॉर बायोगॅस प्लॅन्ट. कशामध्ये यूज केलं जातं, बायोगॅस प्लॅन्टमध्ये हे यूज केलं जातं आणि प्रोडक्शन ऑफ बायोगॅस इन फर्टिलायझर. आणि बायोगॅस प्रोड्यूस करण्यासाठी आपण हे मोस्टली ह्या मटेरियलचा आपण काय वेट गार्बेज अँड फिसेस आणि युरिन, ह्युमन युरिनचा आपण यूज करतो आणि बायोगॅस प्रोड्यूस करतो आणि फर्टिलायझरसुद्धा यूज करत, फर्टिलायझर आपण काय करतो, प्रोड्यूस करतो. नेक्स्ट, the harmful microorganism, if jar of pickle असतील, जॅम्स असतील, त्याला मुरुंबा आपण म्हणतो मराठीमध्ये, एक्सेट्रा, द ओपन आफ्टर द लॉंग टाइम्स. आपण जर लॉंग टाईममध्ये जर ओपन ठेवलं तर राऊंड लेअर ऑफ दिस व्हाईट स्कम अँड ब्लॅक पार्टिकल मे बी ॲपियर टू हॅव द फॉर्म ऑन द सरफेस. काय द ब्लॅक स्ट्रक्चर किंवा व्हाईट स्ट्रक्चर आपल्या त्या पिकलवर किंवा जामवर प्रोड्यूस होत असतात, तयार होत असतात. इन दिस समर, मोस्टली समरमध्ये मिल्क अँड मीट कॅन स्पॉइल क्विकली. आता समरमध्ये काय होतं की जे दूध असेल किंवा मटन असेल, मांस असेल, हे जे आपण खातो हे स्पॉइल होतं क्विकली. अँड द फंगस ग्रो क्विकली इन अ मॉइस्ट अँड द स्टेल फूड. जे शिळं अन्न असेल, स्टेल फूड म्हणतो त्याला आपण, आणि फंगस आहे तो ग्रो होतो क्विकली कशावर, त्या मॉइस्ट सरफेसवर किंवा द स्टेल फूडवर. आणि ते जर आपण इफ यू कन्झम अँड देन वी विल बी इल अँड इलनेस अँड नॉट फिलिंग वेल. आता फूड पॉयझनस होण्याचे चान्सेस आहे. असे जर अन्न आपण खाल्लं, जर फंगस ग्रो झालेलं अन्न खाल्लं तर आपल्याला फूड पॉयझनस होतं. फूड पॉयझनस बघा, ॲज दे यूज द फूड स्टफ फॉर द ग्रोथ ऑफ द ओन न्यूट्रिएंट्स. काही फूड स्टफ यूज करतो देअर ओन न्यूट्रिएंट्स, म्हणजे ॲज न्यूट्रिशनमध्ये सम ॲक्रोस ऑर काय करतात, काही फूड स्टफ हे यूज करतात काही न्यूट्रिएंट मिळवण्यासाठी. कोण करतं, हे मायक्रोब यूज करत असतात. आणि ते मायक्रोब काय करतात, रिलीज करतात, टॉक्झिक मटेरियल रिलीज करत असतात. काय करतात, टॉक्झिक मटेरियल, त्याला एन्ट्रोटॉक्झिक म्हणतात. आणि इन टू द फूड सच द टॉक्झिक इज स्पॉइल टू द फूड अँड इटिंग द स्पॉइल फूड कॅन बी कॉज लूज मोशन अँड वॉमिटिंग हे आपल्याला होत असतं. दॅट इज व्हेरी dangerous if you are the food poisonous. If you have some pathogens may be present in water bodies contaminated with sewage and dirt from the surrounding. In the food left uncovered with unhygienic condition with the house fly sitting on it. म्हणजे पॅथोजन मे बी प्रेझेंट. आता पॅथोजन कुठं प्रेझेंट होऊ शकतात, तर वॉटर बॉडीमध्ये होतात, जे कंटेमिनेटेड असतं, दूषित असतं, सेवेज, डर्ट अराउंड सराउंडिंग द फूड लेफ्ट, अनकवर्ड फूड लेफ्ट जे असतं, फूड असतं अनकवरिंग, अनहायजिन असतं, त्याच्यामध्ये हाऊस फ्लाय सिटिंग होत असतात. अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय होतं, पॅथोजन हे मोस्टली आढळू शकतात एक्सेट्रा. सच द कंटेमिनेटेड फूड ऑफ द वॉटर वी कन्झम. समजा असे कंटेमिनेटेड फूड अँड वॉटर आपण कन्झम केलं, वी फॉल द इल्स अँड डिसीज ऑफ द एलिमेंटरी कॅनल. आपल्याला काय होऊ शकतं, एलिमेंटरी कॅनल आपण इल होऊ शकतो, डिसीज होऊ शकतात एलिमेंटरी कॅनल्स अँड अमिबॅसिस, टायफॉइड, कॉलेरा, हिपॅटायटिस, गॅस्ट्रो अशासारखे आपल्याला काय होऊ शकतात, डिसीज होऊ शकतात, आजारी पडू शकतो अशा पद्धतीने. पॅथोजन आर रिलीज इन द एअर वेन द पर्सन्स हॅव्हिंग अन इन्फेक्शन ऑफ द respiratory tracts of sneeze and cough.
समजा काही हवेमध्ये काही पॅथोजन्स काय होतात रिलीज होतात आणि त्यामुळे काय आता स्नीज किंवा कफमुळे हे हवेमध्ये रिलीज होतात आणि जे दुसऱ्या माणसाला सुद्धा काय करू शकतात इन्फेक्ट करू शकतात. द हेल्थी पर्सनला सुद्धा काय करू शकतात दिस हेल्थी पर्सन्स मे बी इन्फेक्टेड विथ सच द पॅथोजन्स ऑन द फॉर एक्झाम्पल ब्रिदिंग ऑफ सम एअर अँड कॉन्ट्रॅक्ट ऑफ डिसीज लाईक दिस कॉमन कोल्ड होऊ शकतात, सर्दी होऊ शकते, कफ होऊ शकतात, डायफ्थेरिया होऊ शकतं, निमोनिया होऊ शकतं, ट्युबरक्लोसिस होऊ शकतात. अशा प्रकारे हे डिसीज होऊ शकतात. आता काही मॉस्किटोज असतात की मॉस्किटोज आर प्रोड्यूस इन द प्लेस ऑफ दिस हीप अँड गार्बेज. हीप अँड गार्बेजमध्ये हे प्रोड्यूस होत असतात, ड्रेनमध्ये प्रोड्यूस होतात, स्टॅग्नंट वॉटरमध्ये प्रोड्यूस होत असतं. स्टॅग्नंट म्हणजे जे सांडपाणी असतं ते सांडपाणीमध्ये असं एखादं काय होऊ शकतं मॉस्किटोज प्रोड्यूस होतात आणि ह्या मायक्रोब्स आर कॉजेस ऑफ डिसीज. ह्या मायक्रोब्स मुळे मलेरिया होऊ शकतो, डेंग्यू होऊ शकतो, इलेफॅन्टियासिस होऊ शकतात, येल्लो फीवर होऊ शकतो, चिकनगुनिया, झिका फीवर अशा टाईपचे जे व्हेरी डेंजरस डिसीजसुद्धा आपल्याला काय होऊ शकतात. द गेन अँड एंटर ऑफ ह्युमन बॉडीज अँड दोज द बाईट ऑफ द ह्युमन मॉस्किटोज. कशामुळे होतं ह्युमन मॉस्किटोज आपल्याला जर बाईट केल्यानंतर अशा जे डेंग्यू वगैरे जे मलेरिया चिकनगुनिया आपल्याला होऊ शकतो. व्हॉट एक्झॅक्टली हॅपन वी हॅव द फीवर. आपलं फीवर झालं आपलं कसं एक्झॅक्टली वी आर रिकग्नाइज दॅट द वॉटर टेम्परेचर ऑफ दिस हेल्थी पर्सन वी आर 37 डिग्री सेल्सिअस. आपल्या जे हेल्थी पर्सनचं जे टेम्परेचर असतं 37 डिग्री सेल्सिअस असतं. इफ द मायक्रोज एंटर इन अवर बॉडी इम्युनिटी सिस्टीम इज स्टार्ट टू ॲक्टिंग ऑन बॉडी टेम्परेचर अराईज. इम्युनिटी सिस्टीम जी असते ती काय करते आपल्या बॉडीचं टेम्परेचर काय होते अराईज करायला लागते अँड दिस डिस्ट्रॉय द मायक्रोब्स ऑर्गॅनिझम द साईड ऑफ द इंजर ऑल्सो फील द वॉर्म्स अँड सेम रिझल्ट. आपल्याला जरासं गरम झाल्यासारखं होतं. ओके, अशा कधी आपल्या बॉडीमध्ये समजा एखाद्या मायक्रो ऑर्गॅनिझम्स किंवा पॅथोजन्स अटॅक केले असतील त्यावेळी. ओके, thank you very much to watching my videos. Student, please request you please subscribe my channel, share to your friends, like, and thank you very much.